नमस्कार मित्रांनो, तर आता दुपारचे 3 वाजले आणि मी चाललो आहे फणसगावला. मंडळाचं म्हणजे वाडीतलं जे भजन मंडळ आहे त्याचं काही सामान आणायचं आहे तिथून. बघू, जर तिथे काय दाखवण्यासारखं असलं तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. चला. तर मित्रांनो, आता आपण त्या गावी पोचलो आहे. फणसगावाच्या जरा पुढे आहे. गावाचं नाव विसरलो, नंतर तुम्हाला सांगतो. आता आपण त्या घरी चाललो आहे जिथे हे भजनाचं साहित्य सगळं सेटिंग त्याची करतात, तबल्याची वगैरे. चला तर मग बघूया, तिथे काय असेल दाखवण्यासारखं तर नक्की दाखवतो. चला. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल किती गर्दी होती. घरातला प्रत्येक व्यक्ती हातभार लावत होता. पकवाज, ढोलकी, तबला, म्हणजे सगळंच काम इथे जोरात चालू आहे. आणि आज गणपतीचा पहिला दिवस असल्यामुळे आज बऱ्याचशा सगळ्यांकडे ऑलमोस्ट भजन आहेत, त्यामुळे ते गर्दी खूप जोरात आहे. आमचे पण 2 पकवाज दिले आहेत आणि 1 ढोलकी दिली आहे करायला. ते आम्ही झालं की आम्ही तसंच निघू. तर 1 तासाभरात निघू आपण इथून.
मित्रांनो आता 7 वाजलेत, अंधार ऑलमोस्ट अंधार पडला आहे. मी तुम्हाला दिसतोय की नाही ते पण मला कळत नाही आहे एवढ्या अंधारात. तरी अजून किती वेळ जाईल ते पण कळत नाही आहे मला. एक अर्धा तास तरी जाईल अजून आम्हाला निघायला. आणि आज आमच्याकडे सगळ्यात शेवटी आरती होईल. पूर्ण वाडीची पहिली होईल, नंतर शेवटची आरती आमच्याकडे होईल. मग तिथे प्रसाद वगैरे करतात. वेळेत जर आम्ही पोचलो तर तुम्हाला सगळं दाखवायला मिळेल मला. नाहीतर बघू, मी भावाला सांगणार आहे शूट करायला. आणि आज भजन पण आपल्याकडे आहे, तर ते म्हणजे तोपर्यंत आपण पोचूच, कारण की सामान तर भजनाचं इथेच आहे. तर भजन दाखवतो आपण तुम्हाला. आता इथे आता अंधारामुळे काय फारसं शूट करायला मिळणार नाही. आता डायरेक्ट आपण गावी गेल्यावरच भेटूया. चला तर आता रात्रीचे 11:15 झाले आणि आम्ही सगळे 10:15ला पोहोचलो इकडे. आणि आता भजनाचा आवाज तुम्हाला येत असेल थोडा थोडा. आमच्यासाठी सगळे थांबलेले, कारण की सामान आमच्याकडे सगळं होतं भजनाचं. तर भजन तुम्हाला दाखवतो थोडंफार. चला तर मग. जय
आवरी आपुली बासुरी आवरी आपुली बासुरी कैसी जाई रे घरी कैसी जाई रे घरी कैसी जाई रे घरी
नाश्ता